नमस्कार, मी प्रियंका #घरगुती किचन मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? खाताय ना? खायलाच हवं. म्हणूनच तर आज मी तुमच्यासाठी गोड आणि स्वीटची अशी रेसिपी घेऊन आली आहे. तिचं नाव आहे दुधी हलवा. चला तर मग लवकरच आपल्या किचन मध्ये. त्यासाठी लागणारं साहित्य आहे किसून घेतलेला दुधी, साजूक तूप, साखर, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, मावा, दूध. सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये 2 स्पून साजूक तूप घेऊन गरम करून घेऊया. त्यानंतर किसून घेतलेलं दुधी आपण त्यामध्ये परतून घ्यायचं छान मस्त एकदम. त्यातलं पाणी पूर्ण सोक झालं पाहिजे, आटलं पाहिजे. सुक्का होईल आपला दुधीचा किस. थोडाफार बघा, थोडा पाणी आटलं. मग त्यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तुम्हाला रोस्ट करून घ्यायचं असेल तरी तुम्ही तुपावर रोस्ट करून घेतलेत तरी छान होतील. हा छान परतून घेऊया आपण. आणि मग आता त्यामध्ये थोडंसं मी दूध ॲड करते, कारण का तो छान दुधामध्ये शिजला गेला पाहिजे, शेकला गेला पाहिजे. म्हणून मी आधी थोडंसंच घेतलं दूध. थोड्या वेळाने पुन्हा ते थोडं टाकतो. आधी थोडंच दुधामध्ये परतून घेते. आता आपण यात साखर घालतो. साखर प्रत्येकाला जसं गोड हवं आहे तसं घालावी. आता मी ते बऱ्यापैकी साखर घेतली. आता या साखरेला पाणी सुटेल म्हणून मी आधीच सर्व दूध नाही घेतलं, आधी थोडंच घेतलं. तर पाणी सुटल्यानंतर पुन्हा उरलेलं होतं दूध, ते ॲड केलं. आता छान साखरेच्या पाकात आणि दुधात आपण आपला हलवा हा परतून घ्यायचा आहे, छान शिजवून घ्यायचा आहे. मस्त शिजतोय तेव्हाच आपण आता ह्याच्यामध्ये मावा ॲड करतोय. त्या माव्याचा क्रीमीनेस आला पाहिजे मस्त आपल्या हलव्यामध्ये. मस्त शिजवून घ्यायचं आहे, एकदम पाणी आटवून घ्यायचं आहे आपण त्यातलं. आणि सगळ्यात शेवटी वेलची पावडर. आणि आपला हलवा तयार आहे. नक्की करून पहा. तर कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हीही नक्की करून पहा. आणि अशाच घरगुती रेसिपींसाठी आमच्या चॅनलला म्हणजेच #घरगुती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मग भेटूच अशाच नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. बाय.